गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आपलं ऑनलाईन क्लासेसमध्ये वेलकम आहे. आज आपण सुरू करणार आहोत सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर द स्टँडर्ड 10साठी पार्ट फर्स्ट. कारण सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे स्टँडर्ड 10साठी 2 पार्ट्स आहेत. त्याच्यामध्ये आपण 1 बाय 1 आज फर्स्ट पार्ट स्टडी करणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला टोटलच्या 10 चॅप्टर्स आहेत. आपल्याला बोर्डच्या सिलेबससाठी, बोर्डच्या एक्झामसाठी सगळ्या पाठांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. कारण आपल्यासमोर आत्तापर्यंत फक्त 9वीपर्यंत एक पासिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आत्ता आपल्याला एक काहीतरी करिअर बनवायचं असेल तर आपलं 10वीचं वर्ष हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला अभ्यास करताना त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून, विचार करून स्टडी करावं लागेल. त्याच्यामध्ये आपले बघा टोटल 10 चॅप्टर्स आहेत. फर्स्ट आहे ग्रॅव्हिटेशन. हे जे आहे फिजिक्सच्या संदर्भामध्ये चॅप्टर आहे हे. कारण आपल्यामध्ये 10वीला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो हे 3 मेन पार्ट्स आहेत. त्याच्यामध्ये एक एन्व्हायरमेंट ॲड केला आहे आणखी. आता एन्व्हायरमेंटचे आधी वेगळा भाग होता, पण आता काही चॅप्टर्स जे आहेत त्याच्यामध्येच ॲड केलेलं डायरेक्टली. आणि एक स्पेस मिशनचं ॲड केलं आहे आणखी. आपल्याला फर्स्ट पार्टमध्ये 10 चॅप्टरमध्ये फर्स्ट जे आहे ग्रॅव्हिटेशन, सेकंड पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ इलेमेंट, पूर्ण इलेमेंटचं क्लासिफिकेशन आहे हे. थर्ड जे आहे केमिकल रिएक्शन अँड इक्वेशन, म्हणजे केमिस्ट्रीचा पार्ट आहे पूर्ण. एक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट, हीट अँड रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, लेन्स, इथपर्यंत फिजिक्सचा पार्ट आहे. मेटलर्जी हा परत एक केमिस्ट्रीचाच पार्ट आहे. आणि कार्बन कंपाऊंड हा पण केमिस्ट्री. आणि एक स्पेस मिशन जे आहे आपलं स्पेसच्या संदर्भामध्ये सगळी माहिती दिली आहे. जसं इन्फॉर्मेशन आहे ती पण पूर्णपणे डिटेल माहिती नाही आपल्याला, पण त्याची ओळख असावी यासाठी दिलेलं आहे. पण मग आपण आज सुरू करणार आहोत. टुडे वी हॅव स्टार्टेड द चॅप्टर नंबर फर्स्ट, ग्रॅव्हिटेशन. विच टॉपिक्स आर इन्क्लुडेड इन दिस चॅप्टर्स? फर्स्ट इज द ग्रॅव्हिटेशन. सेकंड, Kepler's law, acceleration due to the gravitation force of the earth, free fall. Then here circular motions and centripetal force, Newton's universal law of gravitation and escape velocity. That's all things, all points we have studied in the chapters. आता याच्यासाठी काही बेसिक माहिती असायला पाहिजे, किंवा आपण याच्या आधी पण शिकलो आहेत ग्रॅव्हिटेशन कशाला म्हणायचं, किंवा ग्रॅव्हिटेशनचा आपल्याला वापर कुठे होतो. मग ह्या पाठामध्ये आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये होणारा ग्रॅव्हिटेशनचा वापर, आणि त्यानंतर स्पेसमध्ये म्हणजे आपलं जे सोलर सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनचा यूज कुठे होतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये माहिती असेल की फोर्स काय अशाला म्हणतात, किंवा त्याच्या संदर्भामध्ये असतात त्याचे युनिट्स कुठले असतात, किंवा ग्रॅव्हिटेशन कशाला म्हणायचं, ग्रॅव्हिटेशन फोर्स कशाला म्हणायचं, या सगळ्या गोष्टी आपण बेसिकली 9thमध्ये बघितलेल्या आहेत. आता ग्रॅव्हिटेशन कशाला म्हणायचं त्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत, की ग्रॅव्हिटेशन नक्की कुठल्या घटकाला ग्रॅव्हिटेशन म्हणू शकतो. आता हे जर आपण एक्झॅक्ट बघितलं, त्याची डिस्कव्हरी जी आहे दॅट फेनॉमेना कॅन डिस्कवर्ड बाय द सर आयझॅक न्यूटन. इट गिव्ज अ सम स्टोरी ऑल्सो, की एक स्टोरी पण डिराईव्ह केली की सर आयझॅक न्यूटन जे आहे हे एका ॲपलच्या झाडाखाली बसले होते. त्यानंतर ते सफरचंद ॲपलचं आहे हे डाऊनवर्ड डिरेक्शनला आलं, जमिनीवरती आलं. त्यांनी ते ऑब्झर्वेशन केलं की व्हाय दिस फ्रूट और व्हाय दिस ॲपल्स आर कम ऑन द अर्थ सरफेस. आणि व्हर्टिकली डाऊनवर्डच का आलं, हे दुसऱ्या दिशेला का नाही गेलं, हॉरिझॉन्टल का नाही गेलं. मग याचं आन्सर शोधत असताना ग्रॅव्हिटेशन ही एक कॉन्सेप्ट डिस्कवर झाली. ग्रॅव्हिटेशन नथिंग बट इट इज द वन काइंड ऑफ द फोर्स. आता फोर्स आहे म्हणजे हे काहीतरी स्वतःकडे अट्रॅक्ट करणारं असेल किंवा बाहेर टाकणारं असेल. पण हे कुठलं फोर्स आहे? ग्रॅव्हिटेशन इज द अट्रॅक्टिव्ह फोर्स ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट टुवर्ड द इटसेल्फ. मग हे कोण तयार करतं? तर हे जे ग्रॅव्हिटेशन जे आहे तर ग्रॅव्हिटेशन कॅन क्रिएट बाय द अर्थ. म्हणजे आपल्या सोलर प्लॅनेटमध्ये असणाऱ्या ज्या बॉडीज आहेत, जे प्लॅनेट्स आहेत, त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे की इट क्रिएट द फोर्स. त्या फोर्समुळे बाकीच्या वस्तू आपल्याकडे कशा अट्रॅक्ट होतील, किंवा आपल्या सरफेसवरती असणाऱ्या वस्तू सरफेसवर म्हणजे बाहेर कशा जाणार नाहीत, किंवा त्या अट्रॅक्ट कशा असतील,
त्याच्यासाठी जो फोर्स क्रिएट होतो त्याला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स मीन्स इट इज द अट्रॅक्टिव्ह फोर्स टुवर्ड द इट सेल्फ, अँड दॅट फोर्स कॅन क्रिएट बाय द अर्थ सरफेस. मीन्स each and every object can attracted toward the vertically downward position. म्हणजे मग ही जमिनीकडेच काय येतं, व्हर्टिकल डाऊनवर्ड्स काय, त्याच्या मागचं कारण काय आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता याचं ॲप्लिकेशन कुठे होतं, आपल्या सोलर प्लॅनेटमध्ये. आपल्या सोलर प्लॅनेटचा जर विचार केला तर सेंटरला सन आहे आणि अराउंड द सन्स इट्स रोटेट द डिफरंट प्लॅनेट्स. 7 प्लॅनेट्स जे आहेत ते रोटेट होतात. त्याच्यामध्ये अर्थ पण आपला एक भाग आहे. मग अर्थ जर सनच्या भोवती रोटेट होते तर त्यावेळेस त्याची एक स्पेसिफिक ऑर्बिट पण ठरलेलं असतं. मग प्रत्येक प्लॅनेटसाठी एक स्पेसिफिक ऑर्बिट असतं. मग ह्या ऑर्बिटच्या बाहेर एखादी वस्तू जाऊ नये किंवा आत येऊ नये यासाठी हा फोर्स खूप महत्त्वाचा असतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे प्रत्येक इट इज अ डिफरंट फॉर द डिफरंट प्लॅनेट्स. प्रत्येक प्लॅनेटसाठी वेगवेगळं आहेत. बट वी हॅव डिस्कस इन द रिगार्डिंग ओनली द अर्थ सरफेस. आपण अर्थ सरफेसच्या बाबतीत विचार करणार आहोत की अर्थमध्ये, अर्थच्या सेंटर ऑफ द अर्थमध्ये असा एक फोर्स आहे की तो प्रत्येक वस्तूला स्वतःकडे अट्रॅक्ट करतो. त्याला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता मून इज द सॅटेलाइट ऑफ द अर्थ सरफेस. ते सुद्धा अर्थच्या भोवती रोटेट होतं कारण त्याच्यापर्यंत सुद्धा आपला एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. पण त्याच्यामुळे ती सॅटेलाइट जे असेल ते सुद्धा अर्थचं ऑर्बिट पास करून बाहेर जाऊ शकत नाही किंवा त्याच्यामध्ये येऊ शकत नाही. म्हणजे एक स्पेसिफिक ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आणि इफ द ॲब्सेन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट टाईम दॅट डिफरंट ऑब्जेक्ट्स जे आहेत मूव्ह एव्हरीवेअर, कुठेही वस्तू जाऊ शकतात. म्हणून आपल्याला ही जी स्टोरी जी आहे किंवा ही ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या बाबतीत जे डिस्कवर केलं आहे सर आयझॅक न्यूटन, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अकॉर्डिंग टू द ग्रॅव्हिटेशन इट्स गिव्ह द डिफरंट रूल्स लॉज, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी परत पुढे डिस्कवर पण केल्या आहेत. मग आपण फक्त एक जस्ट इंट्रोड्यूस केलं व्हॉट इज मीन बाय ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशन इज द फोर्स, अट्रॅक्टिव्ह फोर्स टुवर्ड द इट सेल्फ. दॅट फोर्स कॅन क्रिएट बाय द अर्थ सरफेस ऑर सेंटर ऑफ द अर्थ. तर आपण ग्रॅव्हिटेशन म्हणू शकतो. याच्यावरती फक्त ग्रॅव्हिटेशनच्या बाबतीत एक इन्फॉर्मेशन आहे, जस्ट इंट्रोडक्शन आहे, ते आपल्याला इंट्रोडक्शन आहे ते माहिती पाहिजे. आता ग्रॅव्हिटेशनसाठी कुठल्या 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात, फोर्स अँड मोशन. तर फोर्स अँड मोशनचा विचार केला तर बघा, वी हॅव सीन द फोर्स इज नेसेसरी टू चेंज द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन ऑफ द मोशन. माझ्या ग्रॅव्हिटेशन फोर्समध्ये 2 गोष्टी असतात, एक फोर्स आहे, दुसरी मोशन आहे. या दोन्ही गोष्टींमुळेच एखाद्या वस्तूमध्ये काय होऊ शकतं की हालचाल, स्पीड होऊ शकतो किंवा त्याचे डायरेक्शन, डिस्टन्स चेंज होऊ शकते. म्हणजे वी हॅव सीन द फोर्स इज नेसेसरी टू चेंज द मोशन ॲज वेल ॲज स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट. म्हणजे मग फोर्स हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे कारण विदाऊट फोर्स each and every objects are present in a rest position. आता अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉने आपण बघितलेलं आहे आधी की कुठल्या वस्तूला आपण जोपर्यंत फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत ती वस्तू स्थिर असते. मग ह्याचा जर विचार केला तर फोर्स इज नेसेसरी टू चेंज द स्पीड ॲज वेल ॲज मोशन ऑर डायरेक्शन ऑफ ॲन ऑब्जेक्ट. दिस इज जस्ट इन्फॉर्मेशन दिली की सर आयझॅक न्यूटन जे आहे त्याचा कालावधी दिला आहे आणि त्यांनी कुठल्या गोष्टींचा अभ्यास केला. बट आपल्यासाठी इम्पॉर्टंट पार्ट आहे की सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स. तर सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स कशाला म्हणायचं. इफ ए से द वन फिगर इन अवर बुक ए अँड बी. आता एक पर्सन दिला आहे आणि काहीतरी ऑब्जेक्ट तो स्वतःभोवती रोटेट करतोय, बघ गोल फिरवतोय. मग याच्या वेळेस ते जी वस्तू, ते जे ऑब्जेक्ट रोटेट होते इट सर्क्युलर वेमध्ये, इट क्रिएट द 2 काइंड ऑफ द फोर्स. म्हणजे एखादी वस्तू वेन द रोटेशन ऑफ एनी ऑब्जेक्ट इन सर्क्युलर मोशन दॅट टाइम इट क्रिएट द 2 डिफरंट फोर्स. वन इज द सेंट्रिपिटल फोर्स, सेकंड इज द सेंट्रीफ्युगल फोर्स. What is the basic difference between centripetal force and centrifugal force? If any objects are rotated in a circular motion, that time that object can act the force on center of the circle. Act the force to the center of the circle. This is the centripetal force. And toward the center. Center पासून जर बाहेर असेल, toward the center असेल तर centripetal force. Away from the center. Away from the center असेल तर त्याला म्हणतात centrifugal force. आता आपण केमिकलमध्ये एक शब्द ऐकला असेल, सेंट्रिफ्युगलच्या मार्फत आपण
प्रेसिपिटेशन वेगळा करतो. मग सेंट्रिफ्युगल एक मशीन असतं, गोल रोटेट होतं, त्याच्याभोवती ज्या टेस्ट ट्यूबमध्ये असणारा जेवढा पण भाग असेल त्याच्यामध्ये सॉलिड पार्ट असेल तो सगळा भाग त्या टेस्ट ट्यूबच्या बॉटमला असतो. फॉर एक्झाम्पल लहान मुलांचा तो खेळण्याचा पाळणा असतो बघा, यात्रातला पाळणा असतो, हार्ट पाळणा, जे जायंट व्हील असतं ते एकदम लहान मुलांचं गोल फिरतं. मग त्यावेळेस ते सगळे मुलं त्याच्या सर्कलच्या म्हणजे सेंटरच्या बाहेर जातात, त्याला म्हणतात सेंट्रिफ्युगल फोर्स. मग वी हॅव डिस्कस द सेंट्रिपेटल फोर्स हिअर. सेंट्रिपेटल फोर्स कसं, व्हेन द एनी ऑब्जेक्ट्स आर रोटेट in circular motion or move in a circular motion, that time that object create the force toward the center. You can see here. आता इथे ही जे ऑब्जेक्ट जे आहे रोटेट होत असेल तेव्हा त्याचा पूर्ण फोर्स कुठे आहे तर याच्या सेंटरकडे आहे. मग सेंटरकडे असेल तर सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंटरच्या बाहेर असेल तर सेंट्रिफ्युगल फोर्स. बट वी आर स्टडी हिअर ओनली सेंट्रिपेटल फोर्स. आता आपल्याला इथे एक प्रॉपर डेफिनेशन पण दिली बघा सेंट्रिपेटल फोर्सच्या बाबतीत. द फोर्स the force act on any object, इथून a force act on any object moving along a circle. It is directed toward the center of the circle. This is called as centripetal force. What is the application of centripetal force? Suppose sun is here, सेंटरला सन आहे, हे बाकीचे प्लॅनेट्स रिव्हॉल्व होतात अराउंड द सन. दॅट टाइम दॅट ईच अँड एव्हरी प्लॅनेट्स आर क्रिएट द फोर्स टुवर्ड द सेंटर. दिस इज द सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे याचं ॲप्लिकेशन आपल्या सोलर सिस्टीममध्ये पण बघायचं आहे. पण इथे लक्षात काय ठेवणार, तुम्हाला एक डेफिनेशन विचारतात एक्झामसाठी. डेफिनेशन लक्षात ठेवायची, एखादं ऑब्जेक्ट, इफ द एनी ऑब्जेक्ट्स मूव्हिंग अलॉंग द सर्कल्स, it is directed toward the center of the force. That force can directed toward the center of the circle. This is called as the centripetal force. एखादा ऑब्जेक्ट जर सर्क्युलर वेने मूव्ह होत असेल त्याचा फोर्स जर टुवर्ड द सेंटर असेल तर त्याला म्हणतात सेंट्रिपेटल फोर्स. अँड दॅट सेंट्रिपेटल फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट टू स्टडी द सोलर सिस्टीम. लक्षात आलं असेल, कारण सनमध्ये आहे सेंटरला, बाकीचे सगळे प्लॅनेट्स त्याच्या भोवती आहेत. मग त्याचा फोर्स कुठे आहे, टुवर्ड द सन. म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द स्टडी ऑफ सोलर सिस्टीम. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट सेंट्रिपिटल फोर्स. दॅट डेफिनेशन कॅन राईट इन अवर नोटबुक. ओके, नाउ नेक्स्ट केपलर्स लॉ. तर केपलर हा एक सायंटिस्ट आहे, त्याने काही लॉज अझम केले होते. But when planetary motions had been observed by the astronomers since ancient time, before the Galileo, all observations of the planets' positions were made with a naked eyes. आता ही खूप आधीची गोष्ट आहे. इट इज सिन्स द ॲसेंट टाईम, म्हणजे खूप आधीचा कालावधी गेला हा, जेव्हा की गॅलिलिओने कुठल्याही प्लॅनेटचं ऑब्झर्वेशन विथ टेलिस्कोपने केलेलं नव्हतं. विथआउट टेलिस्कोपनं केलं होतं, विथ नेकेड आईज. फक्त उघड्या डोळ्याने जे आपल्याला बघायला मिळालं त्याचा त्याने अभ्यास केला. बाय द 16th सेंचुरीचा विचार केला. मग त्याच्या मिळालेल्या अभ्यासावरती केपलर कॅन स्टडी धिस डाटा. ही नोटीस दॅट मोशन ऑफ प्लॅनेट्स फॉलो द सर्टन लॉज. म्हणजे जेव्हा पूर्ण माहिती नव्हती, टेलिस्कोपचा शोध पण नव्हता, त्याच्या आधीची दोज ऑब्झर्वेशन्स कॅन ओनली सीन बाय द नेकेड आईज. मग तो डाटा जो अवेलेबल होता त्याच्या बेसवरती केपलरने त्या डाटाला पूर्ण स्टडी केला आणि ही कॅन डिसाईड द सम प्लॅनेटरी मोशन्स कॅन डिपेंड अपॉन द सर्टन लॉज. विच लॉज, त्याचा स्टडी केला. मग त्याने काही लॉज मांडले, त्याला आपण काय म्हणतो, केपलर्स लॉ. दे कॅन describe the planetary motion by using the 3 laws. That's why they are called as, that's law are called as the Kepler's law of the motion. मग ते केपलरचे 3 लॉ आहेत, व्हेरी इझी आहेत, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. फर्स्ट, आता हे कशाच्या बेसवरती वर्क करतं. अकॉर्डिंग टू द केपलर्स, अवर सोलर सिस्टीम और ऑर्बिटल्स इज ॲन इलिप्स. एक इलिप्स आहेत, अंडाकृती आहेत. त्याच्यामध्ये जर आपण काही पॉईंट्स घेतले जसं की फोकस, आता इथे फोकस महत्त्वाचा भाग आहे. आता इथे F1 घेतला, F2 घेतला, दिस इज द फोकस ऑफ ॲन इलिप्स. मग इथून जर आपण एक लाईन प्लेस केली, ABC इथेपर्यंत आलं, Aपर्यंत, F1 पासून तर F2 पर्यंत, इथे परत C आहे, A आहे, हे जे जॉईन केलं तर हे सर्कल आहेत, म्हणजे समोरच्या बाजू एकमेकांच्या सेम असतील. म्हणून मग त्यांनी काय केलं बघा की AF1 प्लस AF2 ही दोघांची व्हॅल्यू सेम आहे. म्हणजे इथून झालं तर आपण विचार केला, हा AF1 आणि BF1 हे इक्वल आहे.
सेकंड इक्वल्स टू BF1, बी पासून तर F1ची व्हॅल्यू आणि पुढे बी पासून तर F2ची व्हॅल्यू ही पण इक्वल्समध्ये, म्हणजे ही दोघांची ॲडिशन जर करत गेलो तर आपल्याला सगळ्या व्हॅल्यू सेम बघायला मिळतात. AF1 प्लस AF2 इक्वल्स टू BF1 प्लस BF2 इक्वल्स टू CF1 प्लस CF2. म्हणजे अकॉर्डिंग टू दिस नॉलेज, this equation, it suggests some laws for the planetary motion. It gives the three laws. They are called as the Kepler's law. First Kepler's law is very easy to understand. Kepler's first law. According to the Kepler's, the orbit of a planet is an ellipse with the sun at one foci. बघा आता केप्लर्स काय म्हणतो की ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट असेल, ही प्लॅनेटची ऑर्बिट जी आहे कशी आहे तर इलिप्समध्ये आहे आणि सन कुठे आहे ॲट वन फोकाय. म्हणजे अकॉर्डिंग टू द केप्लर्स लॉनुसार द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट्स इज ॲन इलिप्स आणि सन ॲट वन फोकाय. म्हणजे हे पूर्ण एक इलिप्टिकल पार्ट आपल्याला बघायला मिळतो डायग्राममध्ये, फिगरमध्ये. म्हणून त्यांनी काय सांगितलं तर की आत्ता आपण म्हणू शकतो नाऊडेज तर एक रोटेट म्हणजे ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट्स इज सर्क्युलर आपण म्हणू शकतो आता सर, एक सर्क्युलर वेमध्ये आहे. पण अकॉर्डिंग टू द केप्लर्स द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज ॲन इलिप्स विथ अ सन ॲट वन फोकाय. म्हणजे त्याचं एक इलिप्टिकल ऑर्बिट आहे प्रत्येक प्लॅनेटचं आणि सन कुठे आहे त्याच्या एका फोकसला. आपण काय म्हणतो जरी इलिप्टिकल असेल सन ॲट द सेंटर ऑफ द ऑर्बिट. आत्ताच्या कंडिशनला आपण सनला सेंटर पकडतो, पण अकॉर्डिंग टू द केप्लर्स सन ॲट वन फोकाय म्हणजे सन कुठे आहे एका फोकसवरती असेल त्याचं म्हणण्यानुसार. सेकंड पार्ट बघा, सेकंड लॉज आहे द लाईन जॉईनिंग ऑफ द प्लॅनेट्स अँड द सन स्वीप इक्वल एरिया अँड इक्वल इंटरवल टाईम. ओके, इफ यू सी हिअर, जर समजा बघा सन पासून जर आपण एक लाईन जॉईन केली बघा इथून तर इथपर्यंत, समजा अर्थचं आपण कन्सिडरेशन करू, इथे एक अर्थ आहे, इथून तर इथपर्यंत इट स्वीप सम डिस्टन्स और रोटेट द सम डिस्टन्स, ट्रॅव्हल द सम डिस्टन्स A to B पर्यंत डिस्टन्स ट्रॅव्हल केलं त्याने आणि ही लाईन जॉईन केली एवढी पूर्ण, म्हणजे इथला हा एरिया पूर्ण इथला एरिया. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल घेतलं आपण, जरी आता बघा हे डिस्टन्स जवळ होतं म्हणून ही लाईन लॉंगर डिस्टन्स कव्हर केलं असेल, पण एरिया आणि इथला जो एरिया केला इथला एरिया आणि इथला एरिया, जरी आपल्याला असं वाटतं की ऑर्बिट लॉंगर आहे मग थोडं अंतर त्याने ट्रॅव्हल केलं असेल, पण जर आपण लाईन जॉईन केल्या दोन डिस्टन्समधल्या तर तिथल्या तिघं ठिकाणचा एरिया हा इक्वल असेल अकॉर्डिंग टू द केप्लर. म्हणून द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट्स अँड सन स्वीप द इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल टाईम. म्हणजे जर समजा आपल्या इथला एक 1 hour टाईम असेल, 1 hour घेतला इथे पण किती घेतला आपण 1 hourचा केला, आपण इथे पण 1 hour घेतलं, 1 hourचा जर विचार केला तर म्हणजे इथे 1 hour, इथे 1 hour, इथे 1 hour, इथे 1 hour, याने एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, इथे 1 hourमध्ये एवढंच झालं, इथे एवढंच झालं, कारण ऑर्बिट हाय लार्जर असल्यामुळे. पण इफ यू ऑब्झर्व द एरिया, जर आपण ऑब्झर्व केला तर इथला एरिया इथला एरिया इक्वल असेल. म्हणून सेकंड लॉ काय प्रूव्ह करतो, द लाईन जॉईनिंग ऑफ द प्लॅनेट्स अँड द सन स्वीप द इक्वल एरिया अँड इक्वल इंटरवल ऑफ टाईम. ओके, इट्स व्हेरी इझी, सिम्पल आहे. थर्ड लॉ बघा, तो आपल्याला मॅथमॅटिकल प्रूव्ह पण करायचा असतो. द स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन अराउंड द सन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ द प्लॅनेट फ्रॉम द सन. आता याचं कसं आयडेंटिफिकेशन करायचं, द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन अराउंड द सन. सपोज दिस इज द वन प्लॅनेट्स अर्थ. ह्या अर्थला काय करायचं, रोटेट व्हायचं, रिव्हॉल्व अराउंड द सन, ह्या सनच्या भोवती फिरायचं असेल पूर्ण. तर याला किती वेळ लागतो बघा, द पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन अराउंड द सन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द मीन डिस्टन्स ऑफ द प्लॅनेट्स. म्हणजे आता पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन झाला T, त्याचा स्क्वेअर, द स्क्वेअर ऑफ इट्स पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन म्हणजे त्याचा झाला स्क्वेअर, आणि डिस्टन्स अँड प्लॅनेटचं डिस्टन्स सनपासूनचं ते काय झालं, त्याचं रेडियस आपण कन्सिडर केलं तर आपण R म्हटलं, R काय असेल तर त्याचा क्यूब. म्हणजे अकॉर्डिंग टू द केप्लर्स लॉ R square is directly proportional to the R cube. R square is directly proportional to the R cube. So the square of period of revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance of the planet and sun.
म्हणजे एखाद्या प्लॅनेटला फिरण्यासाठी लागणारा कालावधी त्याचा स्क्वेअर, तर ते सनपासून असलेलं डिस्टन्स म्हणजे त्याचा क्यूब, म्हणजे मग टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द आर क्यूब. दॅट इज यू कॅन राईट लाईक दिस, असं पण लिहू शकतो. जर आपण त्याला इथे जर डायरेक्टली प्रपोर्शनल बघा, ही जे डायरेक्टली प्रपोर्शनल लाईक कॉन्स्टंट व्हॅल्यू असेल, म्हणून आपण काय केलं, टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब केला इक्वल्स टू कॉन्स्टंट इज डिनोटेड बाय द कॅपिटल के. केनं आपण त्याला डिनोटेड केलं. आता कॉन्स्टंट व्हॅल्यू का बरं? बिकॉज इच अँड, आता हा लॉ जरी असेल तरी प्रत्येक प्लॅनेटसाठी एक स्पेसिफिक व्हॅल्यू ठरलेली असते, म्हणजे ही त्याचं स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन आणि क्यूब मीन डिस्टन्स बिटवीन द प्लॅनेट्स अँड सन, याच्यामध्ये एक कॉन्स्टंट व्हॅल्यू असते प्रत्येक प्लॅनेटसाठी वेगवेगळी असेल, असं कोणाचं म्हणणं आहे? केपलरचं. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, केपलर्स 3 लॉ. ओके, नाऊ वी हॅव स्टॉप हिअर. पुढचा चॅप्टर जो आहे, पुढचा पार्ट जो आहे या चॅप्टरचा, तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाठवणार आहे. याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके, थँक्यू.